नमस्ते. आज मी बटर मशरूम बनवते. तुम्हाला दाखवते कसा बनवायचा ते. आता मी पहिलं काय करते, हे बघा, हे एवढं सगळं साहित्य घेतलंय ना, ह्याची आपल्याला सगळ्यांची एकत्र पेस्ट करायची आहे. मी 2 कांदे घेतले, ही छोटी 2 टोमॅटो घेतले, हे बघा आलं घेतलंय, 1-1.5 इंच आलं आहे, हे 10-12 पाकले लसूणचे आहे, जास्त आहे, थोडी बारीक बारीक आहे, 1 हिरवी मिरची आणि कढीपत्त्याची पानं. हे आपल्याला सगळं आहे ना बारीक वाटायचं आहे मिक्सरला. आपली पेस्ट वाटून झाली बघा. थोडंसं पाणी टाकलं, थोडंसं पाणी टाकलंय नावाला. आता मी इथे कढईमध्ये तेल टाकायला ठेवलंय, 2 चमचे तेल ठेवलंय. आता त्याच्यामध्ये ही पेस्ट आहे ना आपल्याला ओतायची आहे. ही आपली आता पेस्ट टाकली आहे ना, ही आता पूर्ण तेल सुटेपर्यंत आपल्याला चांगली सुकवून घ्यायची आहे. कांदा टोमॅटो सगळं कच्चं आहे ना त्याच्यामध्ये, ते आपल्याला पूर्ण फ्राय करून घ्यायचं आहे. ही आपल्याला ग्रेव्ही आहे ना आता सुकवायची कशी माहितीये का, ती सारखी आपण फास्ट गेला ना गॅस बघा, असा फुल गॅस केला ना की ती सगळी उडते, सगळं किचन खराब होऊन जाईल. तर काय करायचं माहितीये, असं बारीक गॅस करायचा आणि आपली ती ग्रेव्ही सगळी शिजवून घ्यायची. आता त्याच्यामध्ये आहे ना मी डायरेक्ट आता मसाला पण टाकून घेते. हा छोटा चमचा आहे, 1.5 चमचा मिरची पावडर टाकते. हा छोटा 1 चमचा म्हणजे अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला. आता ही आपल्याला ग्रेव्ही आहे ना पूर्ण सुकवून घ्यायची आहे, ते पण मीडियम गॅसवर. आणि आपण बाजूला राहायचं, कारण ते टिपके आहेत ना त्याचे उडतात अंगावर. आता मी याच्यावरती आहे ना, आता याच्यावरती थोडं झाकण ठेवते. तोपर्यंत आपण इथे मशरूम कापून घेऊया. छोटे असतील तर 2 भाग करायचे, मोठे असतील तर 4 भाग करायचे. हा मोठा आहे ना, तर याचे 4 भाग करायचे. आता आपली मीडियम गॅसवर बघा ठेवलेली ग्रेव्ही शिजायला 6 मिनिटं झाली बरोबर. आता आपली बघूया खोलून, एकदम मस्त शिजायला आले पण, शिजले पण छान. आता ही आपल्याला फुल गॅसवर आहे ना चांगली तरसवून घ्यायची. आपण मीडियम गॅस का केला, ती आता अंगावर उडते ना, हातावर किचनवर सगळीकडे ती उडते, त्याच्यासाठी आपण गॅस बारीक केला आणि झाकण ठेवला. पावभाजी सारखं सुगंध सुटलाय ना. पावभाजी वाटते, सुगंध तसाच येतोय. मीठ टाकलं की झालं पावभाजी. कोथिंबीर टाकायची. हे काय, बटर आहे, व्हाईट बटर होममेड रेसिपी येईल तुम्हाला. एकीकडे आपली ग्रेव्ही बनते ना, मग तिकडे बटर घेऊन ठेवलाय पॅन मध्ये. मग ग्रेव्ही किती सुकली, ग्रेव्ही एकदम मस्त छान झाली आहे बघा, एकदम सुकली आहे, गोळा झालाय. 3-4 मिनिटं लागली. 3-4 मिनिटं लागली. आता त्याच्यामध्ये आहे ना ही मी क्रीम टाकते. ही मलाई आहे माझी घरातलीच आहे, ती टाकते. क्रीम आपण टाकली ना की चांगलं ढवळून घ्यायचं. आपली क्रीम टाकल्यावर बघा एकदम मिश्रण आपलं मस्त छान झालंय, कलर पण एकदम मस्त आलाय. आता याच्यामध्ये आहे ना पाणी टाकते. आता मी याच्यामध्ये थोडं पाणी टाकलंय. आता ही ग्रेव्हीला आहे ना चांगलं शिजायला देते, त्याच्या आधी पहिलं मीठ टाकते. आता त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं. आपलं मीठ पण टाकून झालंय. आता त्याच्यामध्ये थोडी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर असेल ना तर भरपूर सारी टाकायची कोथिंबीर. कोथिंबीर आहे ना चांगली असते तब्येतीसाठी. आता याला आपण आहे ना थोडं मीडियम गॅसवर झाकण मारून ठेवते
आणि आपल्या इथे मशरूम फ्राय करून घेऊया. आपले बटर मशरूम आहे ना, म्हणून आपण ते बटरामध्ये फ्राय करायचे. आणि त्याच्यामध्ये शिमला मिरची. आपली इथे ग्रेव्ही बघा मस्त बनते. आता हे झाकण उचलून आहे ना, जरा मी याच्यावरती ठेवते, कारण याला चांगलं उकळी येऊ द्या. गॅस फुल केलाय. इथे आपली ग्रेव्ही पण मस्त झाली. आता आपले मशरूम बघूया. मस्त त्याला उकळी आली आहे छान. थोडी याला आहे ना 5 मिनिटं अशी बटर मध्ये शिजवू द्यायची. पाणी किती सुटलंय बघ मशरूमला. हे सगळं मशरूमचं पाणी आहे. आता चांगले शिजायला आलेत बघा. आता थोडं आहे ना पाणी आटायला पाहिजे. मशरूम पण आपलं मस्त सुकलाय बघा. एकदम बटर मध्ये एकदम फ्राय झालंय. त्याला लकलकी आली आहे. आता गॅस बंद केलाय हा. आता हे आपल्या याला याच्यामध्ये टाकायचं. का भारी वाटते रेसिपी. आता जरा आहे ना 1 मिनिटासाठी जरासं झाकून ठेवू द्या. हे 1 मिनिट म्हणजे 10 मिनिटासारखे आहेत. कधी रेसिपी होते असं वाटतं. जराशी थोडी पात कोथिंबीर टाकते. 1 मिनिट. 1 मिनिट पण माणसाला थांबायला होत नाही बघा. एवढी इकडे भाजी आपली बटर मशरूम एकदम छान झालेली आहे बघा. कलर बघा कशी वाटते. आता मी गॅस बंद करते. आता काही जास्त त्याला शिजवत राहत नाही. आता तुम्हाला मी काढून दाखवते. आपली भाजी बघा बटर मशरूम एकदम मस्त छान झाली आहे. अशी तुम्ही पण बनवा. बघा येते. मग तुम्ही विचाराल दिल कुठे. हे बघा आपले दिल. काय चटते रेसिपी चटते. दिल तिच्या जराशी तोंडाला लावली ना. आता दिलच्या बाजूला बसला ना की उठून जाईल. दिल डोकं चलते. ते डोकं चलते. डोकं चलते. म्हणजे बाबूचं डोकं दुखतंय. वर उड्या मारते. किती वर जाते ती. फ्रीज वरून, मशीन वरून, कपाटावरून असं डोकं चोळत बसलं ना किती बसेल बरोबर. झालं. भूक लागली. आता एक्सरसाइज झाली. आता काय कोणता फ्लेवर पाहिजे. कॅट फूड पाहिजे, फिश पाहिजे का चिकन पाहिजे. तिन्ही वस्तू ठेवलेले आहेत. तिने कोल्ला बरोबर. आता तुम्ही बघा इकडे रेसिपी रेडी आहे. मी असं का पकडायला लावलंय ते कारण ती गरम आहे. रेसिपी बघा काय भारी दिसते. तिकडे बनवतात मला तिकडे पावभाजीचा सुगंध आला होता. आता मी बरोबर एक मशरूम. गरम आहे ना. चालेल तू खाली ठेव आता. वा काय सुगंध येतोय ना. कोणकोणत्या रेसिपी असं असतं ना की मला तर सर्वात पहिला असं वाटतं की पहिला ते त्यांना सुगंध घ्यावं. याच्यात वाफ आहे त्याने गरम आहे. ठीक आहे. तू इकडे टेस्ट करतो त्यांच्या तोंडाला तिकडे पाणी सुटतं. मग अशी हेल्दी रेसिपी खा. तुमची पण बॉडी फिट राहील. एकदम फिट राहील तुम्ही. हेल्दी राहा. पप्पू माझा आजारी बिजारी काय नाही. आजारी नाही पडत मी. एवढं लवकर नाही पडत. चांगला आहे. आजारी कसं पडणार. टायमावर झोप, चांगलं खाणं, घरचं खाणं, बाहेर जास्त फिरणं नाही, टेन्शन नाही, स्ट्रेस नाही. तर कसं माणूस आजारी पडणार. सारखी एक्सरसाइज. सारखी कुठे एक्सरसाइज. दिवसातून एकच तास एक्सरसाइज. सकाळी पहाटे उठतो एक्सरसाइज करतो. मग तेवढीच ना. त्यानंतर कुठे एक्सरसाइज. त्यानंतर कामच काम.
त्यानंतर फुल बिझी, एकदम भारी, एकदम भारी म्हणजे 10 पैकी 10 या रेसिपीला पहिल्या टेस्ट मध्ये. कारण ह्या बाईट मध्ये ना, या चमच्यामध्ये मला ते शिमला मिरची पण आली आणि मशरूम पण आला. शिमला मिरची आणि मशरूमचे जेव्हा हे होतं ना, ते एक वेगळं काहीतरी वाटतं खायला. एकदम म्हणजे एकदम छान झाली बोलत रेसिपी. होता पावभाजी सारखं, ते ग्रेव्ही बनली तेव्हा बोलत होता पावभाजी. तसं पण वाटतच येतं त्याला. मशरूम पावभाजी मध्ये टाकलं जातं आणि एकदम चवीला विचारता रेसिपी एक नंबर झाली. तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा रेसिपी.